चालतं. हा ठेवतो. इथनंच आहे का? फोन मध्ये होतो आठवणपासून मी वैष्णवी हॉटेल सरळ जाऊ दे. ब्रिज आला मोठा जाऊ. फ्लायओव्हर की मग परत लेफ्ट टर्न घ्यायचं. तर सरळ जाऊ दे. लांब आहे. गजेच्या घराकडे इथनं कुठनं तर आज जायचं आहे ना. इथनंच आहे. आता मला कळलं त्या दिवशी हा गजानन नगर इथून दवाखाना जवळ आहे. दवाखाना जवळ आहे. गजानन महाराज मंदिर इथं आहे. इथनं आत आहे का? इथून पापा घेऊन देते. हा इथून आता एवढं इथून आत आहे. नाही. तुम्ही चला सरळ तू चल तू चल. ते इथं शिवशंभू. इथून आता हा हा ते पण ह्या रस्त्याला नाही. अजून तो रस्ता सोडून आपल्या एका रस्त्याला हा हा. दवाखाना ह्या लयच रस्त्याला. कॉम्प्लिकेटेड आहे बाबा ते. मी सुपर. आता आल्यामुळं मला माहित झालंय. मे बी मागच्या वेळी आलो होतो की एकदा पण आता ही सर झोपताना सांगतो तुला. होय. पण इथं 25 रुपये दिसतो. होय. आपल्याला तर हायवेचा रस्ता आहे. काय होतं? वरनं ब्रिज जिथं लागल मोठा तिथनं आपल्याला डावीकडे वळायचं. वर जायचं नाही काय नाही. मोठा रस्ता आडवा लागला का डावीकडे वळायचं. आणि ते ब्रिज जिथं सांगतोय तिथं आपलं घर आहे. लय वेळ झाला. मला वाटलं 3-4 परत विचारा. जेव्हा थांबलो नसतो तर जेवतल्यात 1 तास तरी बी गेले. रस्त्यापर्यंत आले. विट्यात बराच वेळ त्याला डोळ्याला माणसाने आणलं. सुटलेल्या पाण्यात काय तिथं कपडे पण धुत असणार. होय. ट्रॅफिक सुरू. तिथे रस्त्याला काय काय मिळते बघून नुसतं बघून घे. पण का परत आपल्याला घेऊन तिथं खूप वेगवेगळ्या साईडला आहे तिथे. हॉल आहे बहुतेक मला. ती नाही गाडी म्हणते वेगवेगळे आहे. शाळेतली शाळेतनं घरी यायची. घरातनं शाळेत जायचं.